ध्यानाने सुरुवात करू आजच्या सत्राला. शक्य असलं तर डोळे बंद, भक्ती मार्ग, योग मार्ग पाराशर ऋषी, पाराशरांचे पुत्र वेद व्यास म्हणतात, भक्ती पूजा आदिश अनुराग इति पाराशर्य. पाराशरांचे पुत्र नारद भक्ती सूत्रात येतात. वेद व्यास म्हणतात पूजा आदिश अनुराग इति, देवाची पूजा अर्चना वंदना याकडे ओढा असणं सतत. आता गणेश उत्सव, महालक्ष्म्या, नवरात्री, दसरा, दिवाळी, दत्त जयंती, अनेक संधी, पूजा आदिश अनुराग इति. गर्गाचार्य म्हणतात कथा आदिश इति. गर्ग संहिता प्रसिद्ध, ब्रह्मपुत्र गर्गमुनी, श्रीकृष्ण बलरामचं नाव कृष्ण ठेवणारे, राम ठेवणारे, नामकरण संस्कार ज्यांनी केला, वृष्णी वंशाचे कुलगुरु आचार्य गर्ग म्हणतात कथा आदिशु इति. पूजा अर्चना वंदना तर ठीक आहे व्यासजी, पण मला वाटतं मुख्य ईश्वराची कथा, कीर्तन, गुण. शांडिल्य ऋषी म्हणतात नंद बाबा यशोदा मैयाचे कुलगुरु ज्यांनी नामकरणानंतर श्रीकृष्णाचा पुरुष सूक्ताने अभिषेक केला. नंद महाराज, यशोदा मैया, हा कोण आहे तुझ्या घरी आला माहित आहे तुला? सहस्त्र पुरुष, सहस्त्राक्ष, सहस्त्रपाद, सभूमी विश्वतो वृत्वा अति अतिष्ठत दशांगलम. अगा हा पूर्ण संसार व्याप्त करून दशांगलम पूर्णच्या पूर्ण तरीही उरला आहे. सगळीकडे व्याप्त केलेला हा तुझा, पुन्हा जसाच्या तसा तुझ्या कुशीत आहेत बघ. ओम पुरुष एवेदम यद्भूतम यच्च भव्यम. छोटस बाळा नाही आहे तुझ्या मांडीत, भव्य दिव्य आहे. उतामृतत्वस्येषान यदन्नेन अतिरोहति एतावानस्य महिमा अजायत पुरुष. हा अजन्मा आहे, ह्याची महिमा कोण जाणेल पूर्णपणे? ब्राह्मणस्य मुखं बाहु उरुतदस्य वैश्य, शूद्र, ब्राह्मण, क्षत्रिय ह्याचे निरनिराळे अंग आहे. ब्राह्मणस्य मुखं बाहुराजन्य कृता, क्षत्रियाचे बाहू आहेत. उरु तदस्य यद्वैश्य,
सपोर्ट मुझे वश है। पद्याम शूद्र अभिजायते ये चरण जिते संपूर्ण संसार नतमस्तक है ते शूद्र है कमी नहीं है। पूर्ण जग ते चरणांची वाकला है। मुखाद इंद्रस्य अग्नि वायुर सूर्य चंद्रयाचे नेत्र आहेत। ते शांडिल्य ऋषी म्हणतात आत्मरती विरोधेन इति। ज्या कुठल्या प्रकारे याच्यात मन लागेल आत्मरती होईल त्याच्या विरोधात जी कुठली गोष्ट नाही ती भक्ती। नारदस्तु तदर्पिता अखिल आचरता तद्विस्मरणे परम व्याकुलता। नारद भक्ती सूत्रात या सगळ्यांचे गुरु नारद मुनी म्हणतात। पण माझं म्हणणं असं आहे थोडक्यात भक्ती कशी। नारदस्तु तू पण नारदाचं म्हणणं आहे तदर्पिता अखिल आचरता। जे काही आचरण आहे मनातले विचार वाणीचा उच्चार आणि शरीराने आचार अखिल आचारिता सगळं काही तदर्पिता हरि अर्पण आणि भक्तीचे दोन अंग सांगितले नारदांनी। तदर्पिते अखिल आचारिता आणि दुसरं तद विस्मरणे परम व्याकुलता। मात्र सतत स्मरण इतकं स्मरण की विस्मरण झालं तर व्याकुळ जीव कासावीस झाला नारदांचा। जसं काही श्वास नाही मिळत आहे त्याचं स्मरण विसरलं म्हणजे। नारदस्तु तदर्पिता अखिल आचरिता तद्विस्मरणे परम व्याकुलता। म्हणून शेवटी भक्तिसूत्रात नारद मुनी म्हणतात प्रेम कार्यम प्रेमैव कार्यम भवन ज्ञान कर्म योग यांच्याही वरची भक्ती तीत एकच आहे प्रेम कार्यम प्रेम एव कार्यम। ईश्वराच्या नात्याने प्रतिक्षण जीवमात्रांवर प्रेम कार्यम प्रेम एव लव अलोन फक्त प्रेमच कार्यम प्रेम पुमार्थो महान। गौरांग महाप्रभु म्हणाले धर्म अर्थ काम मोक्ष हे चार वेद निर्देशित पुरुषार्थ। पण पंचम पुरुषार्थ प्रेम आध्यात्मिक जीवात्म्यासाठी प्रेम पुमार्थो महान ह्या चारहीच्या पलीकडचा। महान अर्थ साधायचा असला मनुष्य जीवनाचा तर प्रेम। कृष्ण प्रेम जसं राधेचं
गोप गोपिकांचा, अर्जुन उद्धव सुदाम्याचा, कुंती मातेचा, यशोदा देवकीचा, नंद वसुदेवाचा, हनुमानाचा, बलरामाचा, द्रौपदीचा, सुभद्रेचा, रुक्मिणीचा, प्रेम कार्यम प्रेम एव कार्यम। जय श्री कृष्ण, श्री हरि।